अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। मुंबई गोवा महामार्गालगत नांदगाव इथं सिंधुदुर्ग जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे मार्केट यार्ड उभं करून जिल्ह्यातील शेतकरी, आंबा, काजू बागायतदार, मच्छीमार या घटकांसाठी उभं करण्याचा निर्णय झालाय। वाशी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या दलालांच्या तावडीतून जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सुटका करण्यासाठी नांदगाव येथील मार्केट यार्ड जिल्ह्यातील उत्पादित शेतकऱ्यांचा आधार बनेल, अशी माहिती आमदार नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग नगरी येथील पत्रकार परिषदेत दिली। यावेळी जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष तळवी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष तुळशीदास रावराणे आदी उपस्थित होते। आज जी सिंधुदुर्ग कलेक्टर, जिल्हाधिकाऱ्यांची DDR आणि जिल्हा परिषदचे CO यांच्या सगळ्यांची बैठक जो वेळ मी आज सकाळी मागितली होती आणि त्यानुसार माझ्याबरोबर सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे चेअरमॅन सन्मान्य मनीषजी दळवी, आमचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमॅन तुळशीदास रावराणेजी आणि माझे अन्य सहकारी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून एका महत्त्वाच्या विषयासंदर्भात आत्ताच आढावा बैठक आम्ही घेतली। गेल्या अधिवेशनामध्ये मी अब्दुल सत्तारजी पणन मंत्री यांना जे आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची, आंबा उत्पादकांची, काजू उत्पादकांची वर्षानुवर्षाची जी महत्त्वाची मागणी होती आणि ज्याची बद्दलची चर्चा आणि चिंता आपण दरवर्षी आपण सगळेजण जिल्हावासी म्हणून करतो। APMCकडे जाणारा आपला जो माल आहे, आंबा असेल, काजू असेल, तो विविध जे आपल्या फळं आहेत ते आहे आणि APMC मार्केटमध्ये मिळणारा दर असो, कधीकधी काही जणांकडून मिळणारी वागणूक असो, या सगळ्याच बाबतीमध्ये आपल्या जिल्ह्यातले शेतकरी नेहमीच चिंतेत असायचे। आमच्या सगळ्यांकडे येऊन त्या पद्धतीची चिंता व्यक्त करायचे। मग मी जिल्ह्याचे सन्मान्य पालकमंत्री रवी चव्हाणजी आणि केंद्रीय मंत्री सन्मान्य राणे साहेबांशी बोलल्यानंतर, मार्गदर्शन घेतल्यानंतर पणन मंत्र्याकडे जाऊन मी माझं निवेदन सादर केलं की आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नांदगाव या भागामध्ये, कणकवली तालुक्यामध्ये नांदगाव गाव आहे, हायवे लगत गाव आहे, तिथे आम्हाला मार्केट यार्ड द्यावं महाराष्ट्र सरकारने, अशी मागणी मी पणन मंत्र्यांकडे केली आणि 1 महिन्यातच त्या सगळ्याचा प्रस्ताव मुख्यमंत्र्याच्या कार्यालयातून जाऊन आज आपल्या जिल्हाधिकाऱ्यांकडे आलेला आहे। त्या संबंधित DDR यांच्याकडून मार्गदर्शन पण मागितलेलं आहे आणि अतिशय गतिमान पद्धतीने आपल्या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने आधार देण्यासाठी आणि स्वावलंबी बनवण्यासाठी आपला हक्काचं एक मार्केट यार्ड आणि APMCचा एक पर्याय म्हणून हे एका महत्त्वाच्या टप्प्यावर येऊन थांबलेलं आहे। जवळपास 10 एकरची जमीन ही या मार्केट यार्डसाठी आपल्याला लागणार आहे आणि त्याबद्दल सन्मान्य जिल्हाधिकारीजीने अतिशय सकारात्मक पद्धतीने त्या पूर्ण भागामध्ये कुठे कुठे आपण ती जमीन संपादित करू शकतो ह्याबद्दलचं मार्गदर्शन आपल्या खात्याकडे त्यांनी मागितलेलं आहे। ते काही दिवसामध्ये येईल। नांदगाव निवडण्याचं कारण ह्याच्या मागचं असं आहे की देवगड असो किंवा हायवे लगतचं गाव असो, त्याचबरोबर तिथे मालगाडीची पण सगळी तरतूद आता तिथेच आपल्याला झाले असल्यामुळे
मनीषजींच्या प्रयत्नामुळे आता सगळ्या अँगलनी नांदगाव हे अतिशय उपयुक्त आपल्याला ते ठिकाण आपल्यासाठी आहे मार्केट यार्डसाठी, आणि म्हणून नांदगाववर आम्ही सगळ्या जणांनी लक्ष केंद्रित केलेलं आहे. लवकरच DDR आणि आमचे कलेक्टर आम्हाला योग्य ते मार्गदर्शन पुढच्या टप्प्यापर्यंत करतील. लागणारा जो निधी आहे तो तिथे कसा उभा करावा त्याहीबद्दल आमची आज बैठकीमध्ये चर्चा झाली आणि त्याचेही आम्ही 1 ते 2 पर्याय आम्ही काढलेले आहेत. आम्हाला विश्वास आहे की आमच्या महायुती सरकारच्या माध्यमातून आमच्या कोकणातला सिंधुदुर्गातल्या शेतकऱ्यांसाठी हा एक क्रांतिकारी निर्णय ठरणार आहे. कारण का दरवर्षी अगर आपण ऐकतच असाल, कधी आपणही छापता, आपण ही माहिती दाखवता, बातमी दाखवता की APMCमध्ये आपल्या आंब्याला एवढा दर मिळाला, आपल्या आंब्यावर अन्याय झाला, पाहिजे तसा दर आपल्या शेतकऱ्यांना भेटत नाही. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपल्या जिल्ह्यामध्ये थांबल्या पाहिजे, कोकणामध्ये थांबल्या पाहिजे, शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने आधार मिळाला पाहिजे. म्हणूनच हे पावलं आम्ही उचलायला सुरू केलेली आहेत. मला विश्वास आहे लवकरच किंवा येणाऱ्या कालावधीमध्ये याबद्दलची पुढचं पाऊल टाकलं जाईल आणि लवकरच आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या हक्काचं असं मार्केट यार्ड शेतकऱ्यांसाठी तयार होईल एवढा ठाम विश्वास माझा आहे. जिल्ह्यातल्या मार्केट यार्डसाठी मागच्या अनेक वर्षांपासून मागणी होती आणि अनेक वर्षांपासून प्रयत्न चाललेले होते, परंतु नांदगाव येथे हे मार्केट यार्ड आत्ता जे आपण प्रस्तावित करतो आहोत आणि त्याच्यासाठी भूसंपादनाची प्रक्रिया आणि जमीन खरेदीची प्रक्रिया किंवा खरेदीची प्रक्रिया दोघांपैकी एक कुठलीही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करून ते झाल्यानंतर पणन विभागामार्फत त्या ठिकाणी मार्केट यार्डची पूर्ण उभारणी सिंधुदुर्ग जिल्हा बाजार समितीची स्वतःची अशी उभारणी होईल आणि त्यामुळे या जिल्ह्यातल्या सगळ्यात शेती उत्पादित मालाला भविष्यामध्ये मोठी बाजारपेठ उपलब्ध होईल आणि इथल्या जिल्ह्यातला माल हा याच जिल्ह्यामध्ये विक्री केला जाईल आणि त्यामुळे शेतकऱ्याला माल हा त्याच्या डोळ्यात देखत विक्री केला जाईल आणि ती पारदर्शकता भविष्यामध्ये उपलब्ध होईल आणि त्यामुळे शेतकऱ्याच्या दृष्टीने उज्ज्वल भवितव्य यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये तयार होईल. बाजार समितीला आजच्या म्हणजे 23 वर्षानंतर राणेसाहेबांनी म्हणजे नितेश राणेसाहेबांनी अतिशय मोठं पाऊल उचललेलं आहे ते म्हणजे मार्केट यार्ड. कारण 23 वर्ष झाली या बाजार समितीला आणि मार्केट यार्ड नसल्यामुळे आपल्याला शेतकऱ्यांचा माल बाजारात म्हणजे मार्केटमध्ये आणता येत नाही आणि त्याला जो भाव मिळाला पाहिजे शेतकऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे तो मिळत नाही. कारण लोक शेताच्या बांधावर जातात आणि माल उचलतात, तो कवडी मोलाने घेतात. तो बाजार समितीच्या मार्केट यार्डमध्ये आल्यानंतर ते तसं करता येणार नाही आणि हे पाऊल आमच्या मोठे साहेबांनी सुद्धा मला ह्यापूर्वीसुद्धा सांगितलं होतं की तुम्ही आणि नांदगावलाच का घ्या, हे माझ्यानंतर साहेबांनी सांगितलेली संकल्पना लक्षात आली. तर नांदगाव हे स्टेशन रेल्वे स्टेशन जर एक्सपोर्ट सगळे आंबा आणि काजू आणि इतर सगळे आपल्याकडे जे माल आहे मासे पण आहेत आणि हे एक्सपोर्ट होणारे सगळे आहेत आणि जर एक्सपोर्ट झाले तर त्याचं मार्केट आणि लोकांना त्याचा भाव चांगल्या प्रकारे मिळेल हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आमच्या आमदार साहेबांनी आणि माननीय नारायण राणे साहेबांनी आज मोठं पाऊल उचललं आणि ते 100% होईल असं आमच्या बाजार समितीच्या संचालकांना सुद्धा अतिशय आत्मविश्वास आहे आणि ते होणार हे 100% आम्ही शेतकऱ्यांना उत्पादित शेतकऱ्यांना सुद्धा आज साहेबांच्या याच्यातून आव्हान करतो की हे साहेबांच्या माध्यमातून आणि आमच्या सगळ्या पालकमंत्री असतील, आमचे राणेसाहेब असतील आणि इतर आमचे इथले स्थानिक हे बँक आमचे अध्यक्ष मनीष दळवे, कारण शेवटी आज साहेबांच्या हे म्हणजे त्यांच्या हातात ते सहकार्यसुद्धा आपल्याला करतील आणि आपली बाजार समिती चांगल्या प्रकारे उभी राहील आणि त्याचा फायदा इथल्या स्थानिक शेतकऱ्यांना होईल. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.